ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार मंडळी, तर मी जीवन कदम आणि जीवन कदम ब्लॉग्स रेसिपी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण रेसिपी करणार ओय आहोत ओय मैद्याची. ओय ओय, हे माझं किचन आहे. काय झालं? अरे माझं रेसिपी चॅनल आहे. मग आपण केलं तर काय हरकत आहे? आपण करू, पण नॉट एज अ जीवन कदम ब्लॉग्स. इट्स अ मधुराज Yes, रेसिपी. मधुराज मधुराज recipe रेसिपी आहे. म्हणून करूयात. तर येस, चला आपण सुरू बाजू करूयात. बाजू बाजू. हो हो, चला चला चालू करूया. येस, तर नमस्कार, मी मधुरा आणि हा जीवन कदम ब्लॉग्स मधून. आणि येस, आज स्पेशल रेसिपी करतोय आणि तिचं नाव आहे महाद्या. मस्त. येस सातारी नाव. येस, सातारी नाव. आणि मला सांगायला आवडेल, माझा नवरा सातारकडचा आहे आणि जीवन पण सातारकडचा आहे. आम्ही सातारकर. त्या सातारकर. येस, सातारकरांसाठी खास महाद्या ही रेसिपी आहे. महाद्या म्हणजे काय हे आता पुढे आपण बघूयात. सुरुवात करूयात. तर 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये आपण फोडणी घालूयात. सगळ्यात आधी मोहरी अर्धा चमचा. मोहरी मस्त तडतडली पाहिजे, म्हणजे मग त्याचा जो खमंगपणा आहे तो त्या भाजीत किंवा कुठल्याही पदार्थात छान उतरतो. चला, तर मग इथे मोहरी मस्त तडतडतीये. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं. खूप साधी सोपी रेसिपी, कमीत कमी साहित्यात बनते. आणि हिंग. आता कांदा तू घालशील? कांदा टाकू. सगळा सगळं टाकायचं. येस. आणि इथे कांदा आपण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतो. तर तुला कसं वाटतंय सातारी रेसिपी करताना, शिकताना? ऍक्च्युली मी बऱ्याचदा खाल्लेली आहे, पण कधी अच्छा. करताना पाहिलेली नाहीये. अच्छा. त्यामुळे आज मजा येते, बघतोय मी. आणि ऍक्च्युली ही कशासाठी महत्वाची आहे ते सांगतो. कधी कधी बायको गावाला गेली की किचनमध्ये यावं लागतं. सो बऱ्याच दिवसानंतर मी आज किचनमध्ये आलेलो आहे आणि ही रेसिपी शिकतोय. आणि ही रेसिपी मला कुठे उपयोगी येणार आहे ते सांगतो ट्रेकला जाताना. येस, कारण ही भाजी म्हणू शकतो शेंगदाण्याची बरोबर. महाद्या. राईट. आणि ही बऱ्यापैकी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता, पण ही भाजी टिकते छान. 3 ते 4 दिवस व्यवस्थित राहते. त्यामुळे ऍज अ भाजी म्हणून नेऊ शकता, ऍज अ चटणी म्हणून नेऊ शकता. मी बऱ्याचदा घेऊन गेलो होतो ही. अरे वा. आईने कधी कधी दिली होती अच्छा. किंवा बायकोने कधी कधी बनवून दिली होती. त्यामुळे मला आवडते खरं तर ही. अच्छा. आणि टिकते पण खूप हो. चांगली. त्यामुळे हे बेस्ट आहे. आणि खायलाही सोपी. तुम्ही जर पोळ्या घेऊन गेलात तर पोळ्यामध्ये हे महाद्या स्प्रेड करायचा मस्तपैकी, रोल करायचा. अरे, आणि जबरदस्त. येस. आणि सोबत म्हणजे, आणि तेही नसेल तर भाकरी सोबत. त्यात भाकरी जर शिळी क्या असेल बात ना, आहे, क्या बात आहे. थोडीशी शिळी पाहिजे भाकरी, तर ती कडकडीत झाल्यानंतर ना तो महाद्या फक्त असा उचलायचा आणि टाकायचा. एकदम अफलातून. अफलातून. चल, मग इथे हा कांदा बघ हलकासा असा सोनेरी झालेला आहे. आता यामध्ये मसाला. सातारकडची रेसिपी आहे त्यामुळे कांदा लसूण मसाल्याला ऑप्शन नाही. Option नाहीये. येस. तर हा मधुराज रेसिपीचाच कांदा लसूण मसाला मसाला आहे. आहे. बरं. हा स्पेसिफिकली आम्ही आमच्या व्ह्युअर्स साठी बनवलाय. अरे वा. आणि हा ऑर्डर करायचा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे. चला, आत्ताच मी Yes. ऑर्डर करतो. नाही, तुला ऑर्डर करायची गरज नाहीये. Actually आपल्याला घरीच बनवून मिळते. गावाकडून ऍक्च्युली आई बनवून देते. अच्छा, गुड. आणि भारी. आणि मी Actually, पण आज तो जो देणार मसाला आहे तुला. तो मी एकदम- पण देणार आहे तुला. हा. मी पण देणार आहे. मधुराज रेसिपीचा आपल्याला मसाला मिळणार आहे. क्या बात आहे. तर इथे लाल तिखट घालते मी. ते पण मधुराज रेसिपीचं आहे. हे हलकंसं फक्त आपण मिक्स करून घेऊया. ओके. तुला कसं हवंय? झणझणीत? हा, एकदम जेवल्यासारखं वाटलं पाहिजे ना. बरं. झणझणीत एकदम. Yes. आणि त्यात सातारीपणा वाटला पाहिजे. येस, ऑफकोर्स. आता 2 मिनिट झाले की यामध्ये 1 कपभर शेंगदाण्याचा कूट घालायचं. बरं. तर हा भाजलेले शेंगदाणे, त्याची टरफलं काढून बनवलेला कूट आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आधी. मस्त. अरे, हे चटणीसारखं वाटतंय खरं तर. हो, अगदी. आता तर दिसताना एकदम चटणीच वाटते. कांदा आणि शेंगदाण्याची चटणी Exactly. असंही म्हणू शकतो. तेल वगैरे टाकून आपण ज्यावेळी ती मस्त. खातो नुसतीच, म्हणजे चटणीमध्ये कूट टाकून तेल टाकून आपण
चपाती खातो सेम त्यासारखं वाटतंय. हो. आता त्याला अजून वेगळं काहीतरी टाकावं लागेल ना आपल्याला. यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं आणि थोडंसं पाणी, त्याची कन्सिस्टन्सी किंवा ते शेंगदाणे शिजे इतकं. शिजणं गरजेचं आहे. येस, शेंगदाणे शिजले पाहिजेत. तुम्हाला हवं, जर पातळसर हवं असेल तर तुम्ही पाण्याचा वापर जास्त करा, पण मला थोडीशी सुकी आवडते ही भाजी, म्हणून मी पाणी अगदी कमी घालते, कारण मग तो शेंगदाण्याचा जो क्रंच आहे तो खूप छान लागतो, त्यामुळे मी पाणी एकदम कमी वापरते. आणि आता हे फक्त एक 2 ते 3 मिनिट आपण शिजवून घेऊयात. कसा वाटतोय फ्लेवर? वास मस्त आलेला आहे आणि पहिली टेस्ट मी करणार. येस. आता महादेव बनवून आपला ऑलमोस्ट तयार आहे. रंग सुरेख आलाय मस्त वास आणि सुवास पण खूप जबरदस्त आलाय. खूप झटपट होते ही रेसिपी. आता येस, गार्निश साठी कोथिंबीर मी टाकणार. येस. क्या बात आहे, मस्त. चला आता रेडी झालेली आहे. येस. आणि खूप कमीत कमी साहित्यात, आणि जीवन तू पण ट्रेकिंगला जात असेल तर तुलाही बनवायला खूप लगेच सोपं बनवू आहे. शकतो मी. Yes. आणि आणि स्वतःसाठी बनवायला पाहिजे असं काही नाही, कधीतरी नाही, बायकोसाठी नाही, मी करून देणार. बायकोला माझा शब्द बायकोला आहे. मी Yes. करून देणार. ऐकलं, बायको ऐकलं. येस येस येस. टेस्ट करा. टेस्ट करणार मी. Yes. येस, अशीच टेस्ट करतो. झणझणीत. एक नंबर. येस. आणि घरी बायकोला अशीच टेस्ट येण्यासाठी तुला हे थँक्यू. बनवून Thank नक्की you, बघ. thank you, येस thanks a lot. येस. आणि महाद्या तुम्ही नक्की बनवून बघा. बनवून तुम्ही ठेवू शकता, 4-5 दिवस आरामशीर टिकतो. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. रेसिपी नक्की बनवून बघा. आणि जीवनचं चॅनलची लिंक खाली मी अटॅच करते, नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या चॅनलवरती महाराष्ट्रातील गडकिल्ले, महाराष्ट्रातील Yes. पर्यटन ठिकाणं, संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती, खाद्य संस्कृती, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपण जातोय आणि ते सर्व व्हिडिओज मराठीमध्ये तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मधुराच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा आपल्या सर्व मराठी चॅनल्सवरती. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग, चमचमीत आणि झणझणीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्वाचं खात राहा.